गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमस्कार. मी समृद्धी दत्तात्रय असले, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माचोल. आज 5 सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन तामिळनाडू मधील तिरुतनी या छोट्याशा गावामध्ये सन 1888 साली झाला. मी सर्वप्रथम डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. ते भारताचे पहिले उपराष्ट्रपती होते. त्यांना भारताचा सर्वोच्च पुरस्कार भारतरत्न देखील देण्यात आला आहे. त्यांची ग्रंथसंपदा विपुल प्रमाणात आहे. शिक्षक हे विद्यार्थी घडवण्याचे काम करतात. शिक्षक हे जीवनात यश मिळवण्यासाठी मदत करतात. म्हणून आजचा दिवस शिक्षकांचे कौतुक आणि आठवण काढण्याचा दिवस आहे. आपल्याकडे कोरोना महामारीने थैमान घातले आहे. अशा कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा आपले शिक्षक व्हॉट्सअपच्या माध्यमातून शिक्षण देण्याचे काम करत आहे. असे माझे सर्व शिक्षकांना कोटी कोटी प्रणाम. जाता जाता एवढेच बोलते, शिक्षे से बड़ा कोई वरदान नहीं है, गुरु का आशीर्वाद मिले इससे बड़ा कोई सम्मान नहीं है, इससे बड़ा कोई सम्मान नहीं. धन्यवाद.